वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण इयत्ता 9वी इंग्रजी या व्हिडिओ तासिकाचा त्या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. मित्रांनो, पुन्हा एकदा लॉकडाऊन सारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि पुन्हा आपण ऑनलाईन व्हिडिओ तासिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपला अभ्यासक्रम सुरू ठेवलेला आहे. मागच्या टप्प्यामध्ये इंग्रजीच्या इयत्ता 9वी इंग्रजीच्या व्हिडिओ तासिकेला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामध्ये 4.2 रीडिंग आर्ट्स, रीडिंग वर्क्स ऑफ आर्ट, सय्यद हैदर रजा यांच्या त्या पेंटिंग विषयी त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणचा तो 4.2 हा जो लेसन आहे तो बघितलेला आहे. त्याच्यामध्ये 2 पार्ट, एक लास्ट पार्ट गोंड आर्ट. तर गोंड आर्ट इट इज ऑल्सो वन ऑफ अ ट्रायबल आर्ट, याची पण माहिती आपण मागच्या तासिकेला घेतलेली आहे. नाउ टुडे वी आर गोइंग टू डिस्कस इंग्लिश वर्कशॉप that is given on page number 102. So let us try to solve whatever the activities given on page number 102. So open your books and see on page number 102. There is a English workshop. या ठिकाणी इंग्लिश वर्कशॉप आपल्याला प्रत्येक धड्याच्या कवितेच्या खाली दिलेली ॲक्टिव्हिटी ही फार महत्त्वाची ॲक्टिव्हिटी आहे. ही ॲक्टिव्हिटी आपण जर सातत्याने सोडवली तर त्याचा फायदा, जी काही आपण ॲक्टिव्हिटी शीट सोडवतो म्हणजे आपला क्वेश्चन पेपर ज्यावेळेस आपण सॉल्व करतो तर त्या ठिकाणी अशाच प्रकारच्या सिमिलर ॲक्टिव्हिटीज आपल्याला येत असतात. त्यामुळे आपला प्रयत्न असा असला पाहिजे की प्रत्येक धड्याच्या कवितेच्या खाली असलेल्या इंग्लिश वर्कशॉपच्या ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी सोडवायच्या आहे. आता आज आपण ज्या ॲक्टिव्हिटी घेणार आहोत त्या सर्व ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या क्लासवर्कच्या वहीमध्ये लिहून काढायच्या आहे. बघूया पहिली ॲक्टिव्हिटी काय आहे. नाउ स्पॉट द एरर इन द स्पेलिंग ऑफ द फॉलोइंग वर्ड्स विथ रेफरन्स टू द पॅसेज अँड रिराइट देम करेक्टली. Now spot the error. Spot the error. So this activity is in activity number 3. The vocabulary section. आपल्या vocabulary section मध्ये अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज आपल्याला पाहायला मिळतात. आपण ज्यावेळेस आपला एखादा पॅसेज सोडवतो त्याच्यामध्ये A1 सिंपल फॅक्च्युअल क्वेश्चन, A2 कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल क्वेश्चन अँड A3 देअर इज अ व्होकॅब्युलरी बेस्ड ॲक्टिव्हिटीज. तर शब्दांवर आधारित अशा काही ॲक्टिव्हिटीज आपल्याला आपल्या त्या पॅसेजमध्ये दिलेल्या असतात. तर तशा प्रकारची एक छोटीशी ॲक्टिव्हिटी आहे. ॲक्टिव्हिटीचं नाव काय आहे? स्पॉट द एरर इन द स्पेलिंग. इन द स्पेलिंग. आता या ठिकाणी तुम्हाला काही पॅसेज मधले काही शब्द दिलेले आणि त्या शब्दांमधलं एखाद दुसरा जे काही स्पेलिंग आहे ते चुकलेलं आहे. तुम्हाला काय करायचंय? चुकलेल्या स्पेलिंगला स्पॉट करायचंय, तिथे अधोरेखित करायचंय आणि ते दुरुस्त करायचंय. सोपी ॲक्टिव्हिटी आहे. 1-2 आपण या ठिकाणी करून बघूया. बघा, उदाहरणार्थ त्या ठिकाणी पहिला शब्द आहे ट्रायबल. तो असा लिहिला आहे ट्रायबल. आपण जर पॅसेज मध्ये गेलो तर तुम्हाला लक्षात येईल की इथे पहिलंच आहे गोंड आर्ट इज अ ट्रायबल आर्ट. म्हणजे या ठिकाणी TRIBAL. तर स्पॉट द एरर म्हणजे आपल्याला या ठिकाणी BEL, तर E इज अ रॉंग वर्ड. हा E चुकीचा शब्द आहे आणि TRIBAL देयर इज अ राईट स्पेलिंग. सो दिस वन इज अ रॉंग, इनकरेक्ट, and this one is a
करेक्ट स्पेलिंग. अजून एक शब्द बघूया. त्या ठिकाणी आहे मायथॉलॉजी. बघा दुसरा शब्द आहे MITHOLOGY, मायथॉलॉजी है की. तर या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल की मायथॉलॉजी मध्ये हा जो आय आहे दॅट इज रॉंग, तो चुकीचा आहे. म्हणजे व्हॉट इज द करेक्ट स्पेलिंग? MYTHOLOGY, मायथॉलॉजी म्हणजे पौराणिक. तर हा वाय त्या ठिकाणी चुकवला होता. तर या ठिकाणी हा आपल्याला एरर स्पॉट करावा लागेल आणि करेक्ट त्या ठिकाणी आपल्याला ते करायला सांगितलेलं आहे की रिराईट देम करेक्टली. तर आपण तो रिराईट केलेला आहे. तर या पद्धतीने या ठिकाणी जे काही शब्द आहेत बाकीचे हे आपण एक फॉर एक्झाम्पल म्हणून घेतले. तर बाकीचे शब्द तुम्हाला तुमच्या त्या ठिकाणी काय करायचं आहे, वहीमध्ये सोडवायचे आहेत. नाउ लेट अस सी ऍक्टिव्हिटी नंबर 2. व्हॉट इज देअर? कंप्लीट द फॉलोइंग डायग्राम. देयर इज अ डायग्राम. त्या ठिकाणी एक आकृती दिलेली आहे. आपल्याला प्रश्नपत्रिकेमध्ये जो पॅसेज येतो त्याच्यामध्ये साधारणतः A1 क्वेश्चन, जसं आपण आता याच्या आधी बघितला तो A3 व्होकॅब्युलरी बेस्ड, हा A1 जो सिंपल फॅक्च्युअल, हा सिंपल फॅक्च्युअल जो प्रश्न आहे तो या टाईपचा आहे. सो देयर इज अ ट्री डायग्राम. एक ट्री डायग्राम आपल्याला दिलेला आहे आणि तो आपल्याला कंप्लीट करायचा आहे. तो अपूर्ण आहे, तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. व्हॉट इज देअर? कंप्लीट द फॉलोइंग डायग्राम. देयर इज characteristics features of Raza's paintings. Characteristics म्हणजे वैशिष्ट्य. फीचर्स ऑफ रजाज पेंटिंग. रजाच्या पेंटिंगचे जे काही वैशिष्ट्य आहेत ते आपल्याला या ठिकाणी कंप्लीट करायचे. 1, 2, 3 and 4 या ठिकाणी 4 रिकाम्या जागा आहेत. बघा या ठिकाणी सिंपल आणि रिकाम्या जागा दिलेली आहे. So what do you learn in the passage about the features of Raza's painting? रजाचं जे पेंटिंग आहे ते त्याच्यामध्ये काय आहे? सिंपल जिओमेट्रिक शेप्स. सिंपल जिओमेट्रिक शेप्स. ठीक आहे. रजाच्या पेंटिंग मध्ये आपल्याला जिओमेट्रिक शेप्स, भौमितिक आकृत्या, स्क्वेअर असेल, सर्कल असेल, अँगल असेल, रेक्टँगल असेल, याच टाइप मध्ये आपल्याला रजाची पेंटिंग दिसते. सो देयर इज नो फिगर ऑफ ह्युमन बीइंग. कुठल्या प्रकारची मानवी आकृती आपल्याला रजाच्या पेंटिंग मध्ये दिसत नाही. So simple geometric shapes. Now the second, streaking. Streaking with color combination. Color combinations. Streaking color combinations. त्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन आपल्याला दिसतात. वेगवेगळ्या प्रकारचे कलर म्हणजे डार्क, फेंट यांचं कॉम्बिनेशन, कॉन्ट्रास्ट कलर रजाच्या पेंटिंग मध्ये यूज केलेले आपल्याला दिसतात. देन कॅपिटिवेटिंग. कॅपिटिवेट म्हणजे मोहित करणे. सो कॅपिटिवेटिंग विथ कंपोजिशन्स. COMPOSITIONS. सो कॅपिटिवेटिंग विथ कंपोजिशन. कंपोजिशन्स म्हणजे एक प्रकारची रचना. तर ती जी पेंटिंगची जी रचना आहे ती आम्हाला काय करते? अट्रॅक्ट करते, ती मोहित करते. सो दॅट इज ऑल्सो वन ऑफ द फीचर ऑफ रजाज पेंटिंग. नाउ द लास्ट वन, कलर. विच कलर?
इज यूज देअर. कोणते कलर साधारणतः यूज केलेले? ब्लू अँड यस, ब्लू अँड ऑरेंज. सो जनरली these two colors used in Raza's painting, blue and orange. तर या पद्धतीने हा जो काही डायग्राम आहे तो डायग्राम तुम्ही तुमच्या वहीमध्ये त्या ठिकाणी सोडवायचा आहे आणि तसे फोटो काढून तो जो काही होमवर्क किंवा क्लासवर्क आहे तुम्ही जो केलेला आहे तो आपल्या वर्गाच्या ग्रुपवर टाकायचा आहे. ना ऍक्टिव्हिटी नंबर 3. व्हॉट इज देअर? लेट अस सी. Complete the following with reference to the passage. या ठिकाणी आपल्याला complete the following with reference to the passage. बघा, अशा प्रकारचा प्रश्न सुद्धा आपल्याला परीक्षेमध्ये जे काही पॅसेजेस दिले जातात त्या पॅसेजमध्ये A1 मध्ये कंप्लीट द फॉलोइंग तर कंप्लीट करा किंवा कधी कधी कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल मध्ये सुद्धा त्या पॅसेजचं तुम्हाला किती आकलन झालंय हे समजून घेण्यासाठी ते कंप्लीट करायला सांगितलं जातं. या ठिकाणी कंप्लीट द फॉलोइंग रेफरन्सेस टू द पॅसेज. ऍक्टिव्हिटी नंबर 3, तिसऱ्या क्रमांकाची ऍक्टिव्हिटी बघा, 102 पानावरची. Raza's painting do not depict. बघा त्या ठिकाणी पहिलं ए आपल्याला दिसतंय. Raza's paintings do not depict. DEPICT. आणि पुढे आपल्याला त्या ठिकाणी रिकामी जागा दिलेली आहे. नाउ वी हॅव टू कंप्लीट दिस सेंटेन्स. आपल्याला हे वाक्य पूर्ण करायचं आहे. Raza's painting do not depict. Do not depict. Depict means what? Depict चा अर्थ काय होतो? Raza's painting do not depict. Depict म्हणजे त्या ठिकाणी आपण डिपेक्ट म्हणजे चित्रण. आता रजाच्या पेंटिंग मध्ये कशाचं चित्रण नसतं ते आपल्याला त्या ठिकाणी सांगायचं आहे. पॅसेज जर बघितला आपण तर त्याच्यामध्ये आपल्याला हे वाक्य दिसेल की रजा's पेंटिंग डू नॉट डिपेक्ट लाईफ लाईक ह्युमन फिगर्स. लाईफ लाईक human figures or copies of scene. Raza's painting do not depict a life like human figures or copies of scene. म्हणजे रजाच्या पेंटिंग मध्ये आपल्याला त्या ठिकाणी ह्युमन फिगर दिसत नाही, कुठले प्राणी दिसत नाही किंवा कॉपीज ऑफ सीन, कुठला सीन त्या ठिकाणी उगवत्या सूर्याचा देखावा किंवा वाहत्या नदीचा देखावा असं कुठलाच आपल्याला रजाच्या पेंटिंग मध्ये दिसत नाही. हे वाक्य आपल्याला असं कंप्लीट करायचं आहे. दुसरं बघा, दुसरं काय वाक्य आहे? रजा's पेंटिंग्स आर डन इन द. सोपं वाक्य. रजा's painting are done in the. इथे आपल्याला रिकामी जागा दिलेली आहे आणि पुढे म्हटलंय स्टाईल. रजा's पेंटिंग्स आर डन इन द काय म्हणता येईल तिथे या रिकाम्या जागेमध्ये ॲब्स्ट्रॅक्ट स्टाईल. काय म्हणता येईल? ॲब्स्ट्रॅक्ट. EBSTRACT.
रजास पेंटिंग्स आर डन इन द ॲबस्ट्रॅक्ट स्टाईल. तर या पद्धतीने पुढचे जे वाक्य आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी कंप्लीट करायचे आहे. नाउ फ्रेंड्स, सी ॲक्टिव्हिटी नंबर 4. व्हॉट इज देअर? रीड द पॅसेज ऑन गोंड आर्ट केअरफुली. गोंड आर्टचा जो पॅसेज आहे तो तुम्ही काय करायचा आहे? काळजीपूर्वक वाचायचा आहे. देन कंप्लीट द फॉलोइंग सेंटेन्सेस. आणि मग खाली दिलेले वाक्य कंप्लीट करायचे विदाउट गोइंग बॅक टू द पॅसेज. पॅसेजमध्ये बघायचं नाही. एकदा पॅसेज वाचायचा आणि शांतपणे खालच्या रिकाम्या जागा भरायच्या. सोपं आहे बघा. पहिलं, गोंड आर्ट इज अ ट्रायबल डॅश डॅश. गोंड आर्ट इज अ ट्रायबल. काय इथे रिकामी जागा? आर्ट. गोंड आर्ट इज अ ट्रायबल आर्ट. नेक्स्ट, द गोंडी लँग्वेज is similar to Telugu, a Dravidian dash. The Gondi language is similar to Telugu, a Dravidian. Telugu, Dravidian हे काय आहे? हे लँग्वेजेस चे प्रकार आहेत, भाषेचे प्रकार आहेत. म्हणून इथे the Gondi language is similar to Telugu, comma, a Dravidian लँग्वेज. या पद्धतीने खाली दिलेले 2 वाक्य आणि हे वाक्य तुम्हाला तुमच्या वहीमध्ये त्या ठिकाणी लिहायचे आहे. मित्रांनो, ऍक्टिव्हिटी नंबर 5 या ठिकाणी देयर इज अ वेब डायग्राम. राइट अबाउट द फॉलोइंग इम्पॉर्टंट फीचर्स ऑफ गोंड आर्ट विथ द हेल्प ऑफ द पॅसेज. पॅसेजच्या मदतीने तुम्हाला गोंड आर्टचे एक फीचर्स त्याच्यावर 2-2, 3-3 वाक्य लिहायचे आहे. लक्षात. तर ऍक्टिव्हिटी नंबर 5, 6, 7 आणि 8 ह्या ऍक्टिव्हिटीज तुम्हाला तुमच्या त्या ठिकाणी वहीमध्ये सोडवायच्या आहे. म्हणजेच आज या ठिकाणी क्लासवर्कच्या वहीमध्ये तुम्हाला 102 आणि 103 पानावर असलेल्या ऍक्टिव्हिटी फ्रॉम 1 to 8, ऍक्टिव्हिटी क्रमांक 1 पासून 8 पर्यंतच्या ऍक्टिव्हिटी तुम्हाला त्या ठिकाणी लिहून काढायच्या आहेत. त्याचे फोटो काढायचे आणि तो क्लासवर्क तुम्ही कंप्लीट केला म्हणून तो आपल्या वर्ग शिक्षकांच्या आपला जो ग्रुप आहे वर्गाचा त्या वर्गाच्या ग्रुपवर त्या ठिकाणी टाकायचा आहे. तर या पद्धतीने जास्तीत जास्त ऍक्टिव्हिटीज सोडवणं हे आपल्यासाठी त्या ठिकाणी फायद्याचं आहे. कारण ती एक प्रकारचा सराव, ती एक प्रकारची प्रॅक्टिस होणार आहे. त्याचा उपयोग आपल्याला आपला जो फायनल क्वेश्चन पेपर आहे, ऍक्टिव्हिटी शीट आहे, ती सोडवताना त्या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, आजची व्हिडिओ तासिका आपण या ठिकाणी संपवतो आहे. त्या ठिकाणी माझ्या चॅनलला ज्याचं नाव आहे स्टडी फ्रॉम होम विथ उबाळे सर, या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर खाली सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि लाईक करा, शेअर करा. त्या ठिकाणी आजची व्हिडिओ तासिका आपण इथे थांबवतो आहे. थँक्यू. पुन्हा भेटूया पुढच्या तासिकेला. धन्यवाद.